नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग. आपल्या रोटेक वर्ल्ड या मराठी यूट्यूब चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. जर तुम्ही फोटो एडिटिंग करत असाल आणि तुम्हाला फोटो एडिटिंगसाठी कोणते ॲप्लिकेशन वापरावे याविषयी माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण 3 असे ॲप्लिकेशन पाहणार आहोत ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं फोटो एडिटिंग चांगल्या प्रकारे करू शकता. यामध्ये पहिलं ॲप्लिकेशन जे आहे ते म्हणजे फोटो रूम. हे अत्यंत कमालीचं ॲप्लिकेशन आहे. यामध्ये जर तुम्ही तुमचे फोटो काढत असाल आणि फोटोचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर एका क्लिकवरती तुम्ही यामध्ये तुमच्या फोटोची बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये विविध फीचर्स दिलेले आहेत ज्याचा वापर करून तुमच्या फोटोचं बॅकग्राऊंड तुम्ही चेंज करू शकता. त्या फोटोचं तुम्ही एखादा स्टिकर तयार करू शकता, ते स्टिकर तुम्ही ॲज अ प्रोफाईल पिक्चर म्हणून वापरू शकता. याचबरोबर फोटोची बॅकग्राऊंड ब्लर करणे, फोटोची बॅकग्राऊंड कलर चेंज करणे, विविध इफेक्ट त्या फोटोला देणे, या सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्ही या ॲप्लिकेशनचा वापर करून करू शकता. हे अत्यंत चांगलं ॲप्लिकेशन आहे ज्याचा वापर तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. दुसरं जे ॲप्लिकेशन आहे ते पाहण्याआधी जर तुम्हाला अशा प्रकारचा ग्लो इफेक्ट तुमच्या व्हिडिओला द्यायचा असेल तर हे ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओला तुम्ही कोणत्याही प्रकारचा ग्लो इफेक्ट देऊ शकता आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. अशा प्रकारचे व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुक अशा विविध सोशल मीडिया साईडवरती पाहिले असतील. तर अशा प्रकारचा इफेक्ट तुमच्या व्हिडिओला देण्यासाठी तुम्ही या पुढील ॲप्लिकेशनचा वापर करू शकता. या ॲप्लिकेशनचं नाव आहे गो कट. हे एक ग्लोईंग इफेक्ट व्हिडिओ एडिटिंग ॲप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या व्हिडिओला वेगवेगळे ग्लोईंग इफेक्ट देऊ शकता आणि तुमचा व्हिडिओ अधिक चांगल्या प्रकारे एडिट करू शकता. यानंतर आपण तिसरं ॲप्लिकेशन पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही प्रथमच या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनमधील ऑल हे नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. याखेरीज जर मोबाईल ॲप्लिकेशनवरील बनवलेले आमचे इतर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर त्याची लिंक वरती असलेल्या आय बटनावरती आम्ही दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इतर व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आपलं पुढचं ॲप्लिकेशन आहे टून मी. या ॲप्लिकेशनचा वापर तुम्ही आपल्या नॉर्मल प्रोफाईल पिक्चरचं रूपांतर कार्टून पिक्चरमध्ये करण्यासाठी करू शकता. हे ॲप्लिकेशन तुमच्या फेसनुसार त्याचं रूपांतर तुम्हाला कार्टून इमेजमध्ये करून देतं. त्याचबरोबर यामध्ये खूप सारे फीचर्स दिलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एका क्लिकवरती तुमच्या फोटोला वेगवेगळे इफेक्ट देऊ शकता. यामध्ये खूप सारे इफेक्ट दिलेले आहेत ज्याचा वापर तुम्ही तुमचा फोटो एडिटिंगसाठी करू शकता. यामध्ये प्रथम तुम्हाला जो इफेक्ट पाहिजे आहे तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो फोटोला इफेक्ट द्यायचा आहे तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर लगेचच तुमच्या त्या फोटोचं रूपांतर त्या इफेक्टमध्ये तुम्हाला करून दिलं जाईल. अशा प्रकारे हे 3 ॲप्लिकेशन तुम्ही फोटो एडिटिंगसाठी वापरू शकता. तुम्हाला यातलं कोणतं ॲप्लिकेशन जास्त आवडलं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.